तेवढ्यात दीपकचं लक्ष वरती जातं. चंद्र बघतो तो, तर चंद्र पूर्ण दिसतो त्याला. एक गोळी चालवण्याचा आवाज येतो आणि कोणाचा तरी किंकाळण्याचा आवाज येतो. एक मृतदेह लटकलेला असतो. कोणीतरी गाडीमध्ये आहे वाटतं आणि गाडीचे दरवाजे वगैरे उघडे आणि तो गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण गाडी स्टार्ट होत नाही. नमस्कार मित्रांनो, मिस्ट्री सिरीज चॅनलवर आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपल्या सोबत रोहित गायकवाड सुद्धा आले आहे पुन्हा आपली कथा ऐकायला. नमस्कार मित्रांनो, मी या युट्यूब चॅनलची मागची स्टोरी ऐकली. ती खूप चांगली होती आणि खूप भयानक होती. आज पण ऐकूया या स्टोरी. मला आशा आहे ही पण स्टोरी खूप चांगली असणार आणि भीतीदायक असणार. तर ऐकूया काय आहे स्टोरी. या कथेचे लेखक आहे आशिष मानकर आणि या कथेचे नाव आहे ब्रह्मराक्षस. चला तर मित्रांनो, या कथेला सुरुवात करूया. या कथेमध्ये आपल्याला सुमित आणि दीपक कुठेतरी वेगाने जाताना दिसतात गाडीवरून. सुमित गाडी चालवत असतो आणि दीपक मागे बसलेला असतो. त्याच्या दीपकचं लक्ष वरती असतं आणि तो सुमितला बोलतो की आज पाऊस येणार आहे असं वाटतंय. वातावरण तर तसंच झालंय, पावसाळी वातावरण जसं होतं, वातावरणात हवा वगैरे चालू असती तसं त्याला वाटतं. तर तो बोलतो की आज आपण काय गेलं तर चालेल का? तर सुमित त्यावर बोलतो की चंदू भाऊचा निरोप आलाय, तर आपल्याला तर जावंच लागणार. चंदू भाऊंचा शब्द आपण खाली पाडू नाही शकत. तर चंदू भाऊ कोण आहे? चंदू भाऊ म्हणजे चंदनराव, ही गावातले एक मोठी हस्ती आहे जरा, कारण त्यांचे पॉलिटिशियन लोकांशी पण चांगले संबंध आहे, ओळख वगैरे त्यांची असते. त्यांचा हात तिकडे पण आहे पॉलिटिशियन, इकडे पण जसं आपल्या इकडे पण असतं तसंच जरा आहे त्यांची ओळख वगैरे चांगली. तर असेच आहे आणि त्यांनी त्यांना बोलवले. तर दीपक बोलतो पार्टी वगैरे असेल तर ते त्यांच्या फार्म हाऊसवर पण करू शकतात ना, जंगलच्या इथे आपल्याला काय बोलवले त्या जंगलाच्या इथे. सुमित बोलतो की जाऊन तर बघू आपण काय, आपण इकडूनच पाठी फिरलो तर चंदू भाऊंना अजून राग वगैरे येऊ शकतो आणि हे चांगलं पण नाही वाटणार. त्यांचा शब्द खाली पाडणं म्हणजे महाग पडेल आपल्याला, त्यामुळे आपण जाऊन बघू तरी काय आहे तिकडे. हे लोक तिकडे पोहोचतात. त्यानंतर तिकडे चंदू भाऊ त्यांच्या एसीओच्या बोनटवर बसलेले असतात. त्यांच्या हातात बिअरची बाटली असते, ते बिअर घुसत असतात. त्यामध्ये दिले तसंच मी तुम्हाला सांगतो सर्व. ते चंदू भाऊ बिअर पीत बसलेले असतात. त्यांच्या बाजूला 4 बॉडीगार्ड असतात आणि त्यांचे 2 ओळखीचे जे मित्र असतात ती असतात आणि त्यांच्या मागे एक ओपन जीप असते आणि त्यामध्ये हत्यार दिसत असतात. तेवढ्यात सुमित आणि दीपक तिकडे पोहोचतात. त्यानंतर चंदू भाऊ बोलतात त्यांना की आपण इकडे आज शिकार करायला आलोय, कारण गावात एक नरभक्षक रोज इकडून जातो आणि तिकडे त्यांना खूप त्रास देतो. त्यांच्या शेळ्या वगैरे, त्यांचे जे पशु आहेत त्यांनाही तो हानी पोहोचवतो आणि माणसांवरही हल्ला करतो. त्यामुळे मग आपल्याला आज या नरभक्षाचा विल्हेवाट लावायची आहे आणि त्यासाठी आपण या जंगलामध्ये जाणार आहे. तर आपण जंगलमध्ये जायच्या आधी आपण सर्व 9 जण आहेत तिथे. आपण आपली 2 गटामध्ये विभागणी करूया. सुमित, दीपक आणि माझे 2 बॉडीगार्ड, तुम्ही एक गटात असणार आणि दुसऱ्या गटात माझे 2 मित्र आणि माझे 2 बॉडीगार्ड आणि मी असणार. त्यानंतर चंदू भाऊ आणि त्यांचे बॉडीगार्ड सर्वांना हत्यार देतात, बंदूक वगैरे. चंदू भाऊंचा बॉडीगार्ड दीपक कडे जातो आणि त्याच्या हातात कुऱ्हाड देतो, पण दीपक कुऱ्हाड घेण्याला नाही म्हणतो. त्याला तर यायचंच नसतं इकडे, घाबरतो. तो आधीच म्हणतो की मला इकडे पार्टीसाठी बोलून आणलं आणि इकडे वेगळंच काय. तो सुमित कडे पण पाहत असतो की बोलून काय आणलं आणि ते काय वेगळंच चालू शिकार वगैरे. त्याच्या मनात नसते हे सर्व. त्यानंतर तो बोलतो की मला नको, पण सुमित त्याच्या हातातून घेतो ते कुऱ्हाड बॉडीगार्डच्या आणि दीपक कडे देतो आणि बोलतो की तू शिकार नको करू, पण हे तू तुझ्याकडे ठेव तुझ्या संरक्षणासाठी. मग दीपकही नाईलाजाने कुऱ्हाड घेतो आणि हे पुढे चालू लागतात. चालता चालता चंदन भाऊ त्यांना सांगतात आपण आतमध्ये पोहोचल्यावर जर तो नरभक्षक आपल्यामधून एका गटाला मिळाला आणि त्याचं शिकार केलं तर आपण बाहेर येऊन इथे या गाडीचा हॉर्न जास्त वेळपर्यंत धरून ठेवायचा आहे. त्यामुळे आतमधील दुसऱ्या गटाला संकेत पोहोचेल आणि तोही बाहेर येईल. तर आपली अशी योजना आहे आणि आपल्याला असंच करायचंय. आणि इकडून थोडा पुढे गेल्याच्या नंतर आपण वेगवेगळे होणार. त्यानंतर हळूहळू ते पुढे जायला लागतात. सुरुवातीला जंगल विरळ असते, पण हळूहळू ते घनदाट होत जाते आणि त्या जंगलमध्ये जंगली जे प्राणी असतात त्यांचा खूप आवाज यायला लागतो. रात्रीचे जसा आवाज येतो किड्यांचा, वटवाघूळचा, घुबडांचा,
त्यांचा किरकिरीचा आवाज यायला लागतो. दीपक तर थोडा घाबरतच असतो की इकडे एवढ्या घनदाट जंगलात जायचं. तो सुमितला म्हणतो आपल्याला काय गरज आहे इकडे जायचं, आणि दीपक भाऊ आज कसे शिकारीला आले इकडे. तर सुमित बोलतो यामागे पण मोठं राजकारण आहे. जर यांनी आज ही शिकार केलं तर यांना जे चालू आहे त्यामध्ये पण लोकांचा सपोर्ट वगैरे मिळेल असं काम केलं नाही, त्यामुळे आले. ह्यामागे पण मोठं राजकारण. हा, मग त्यानंतर हे पुढे अजून चालायला लागतात. तेवढ्यात दीपकचं लक्ष वरती जातं. चंद्र बघतो तो, तर चंद्र पूर्ण दिसतो त्याला. आधी ढगाळ वातावरण असतं म्हणून त्याला काही दिसत नाही. चंद्र झाकलेला असतो त्या ढगांच्या मागे. आता त्याला पूर्ण स्पष्ट दिसतो. थोडा घाबरत घाबरत सुमितला म्हणतो की आज पौर्णिमेची रात्र आहे. सुमित म्हणतो माहिती नाही, असेल. दीपक बोलतो की आज यायला नव्हतं पाहिजे आपण इकडे. इकडच्या खूप कथा आहे. इकडे एक ब्रह्मराक्षस राहतो जो त्याच्या जंगलमध्ये येणाऱ्या लोकांना सोडत नाही त्याच्या परमिशन शिवाय आलेल्या, कारण तो इथलच्या सर्व प्राण्यांची रक्षा करतो, झाडाझुडपांची रक्षा करतो. तो इथे आलेल्यांना सोडत नाही. सुमित पण त्याच्यावर विश्वासच दाखवतो. आणि चंदूभाऊचे जे 2 बॉडीगार्ड असतात ते हसतात दीपकवर आणि त्याला बोलतात की हे काही नको सांगू, गपचूप चल आमच्या सोबत, काही तुझ्या कथा सांगू नको इथे आणि आम्हाला घाबरू नको. त्यानंतर हे अजून पुढे जाऊ लागतात. पुढे जातात थोडे पाऊल ते चालत चालत, आणि त्यांना एका बाजूला झाडातून आवाज येतो. दीपक बोलतो तिथे काहीतरी आहे, त्या झाडातून आवाज येतो. सर्व तिकडे टॉर्च आपली हातात असते, ती त्यांची मोठी टॉर्च, ती सर्व तिकडे झाडावर मारतात. त्यांना काहीच दिसत नाही तिथे. त्यानंतर मग अजून ते पुढे जायला लागतात. जाता जाता त्यांना एक गोळी चालवण्याचा आवाज येतो आणि कोणाचा तरी किंकाळण्याचा आवाज येतो. सर्वांना ऐकू येतो तो. दीपक म्हणतो त्यांना नरभक्षक मिळालाय वाटतं. बॉडीगार्ड वगैरे जे बोलतात की माहिती नाही, पण आवाज तर आला, फायर करण्याचा मिळालाही असेल. थोड्या वेळाने ते लोक हॉर्न वाजवतील तर आपल्याला कळेल, आपल्याला संकेत मिळेल तर आपण जाऊ तिकडे. मग तसंच बोलत ते परत पुढे जातात, पुढे चालू लागतात. अजून पुढे पोहोचल्यावर दीपकला एका झाडामधून आता घोगरा आवाज येतो. तो घाबरून थोडा दचकूनच सुमितला बोलतो की तुला आवाज ऐकू आला का? सुमित बोलतो मला आवाज नाही ऐकू आला. तुला कसला आवाज आला? तर दीपक बोलतो की मला याचा घुरण्याचा आवाज आला. तर त्यानंतर मग त्याचे ते बॉडीगार्ड असतात ते बोलतात आम्हालाही ऐकू नाही आला आवाज. ते तरी पण तिकडे बघतात टॉर्च वगैरे करून, पुढे वाढू लागतात. अजून त्यांना परत तेच किंकाळण्याचा आवाज येतो आणि यावेळेस 3-4 बुलेट फायर करताना येतात. म्हणजे जास्त, आधी कसं एकच बुलेट फायर करताना आला, त्यानंतर जास्त बुलेट फायर करायचे आवाज आले. आणि हे लोक सर्व आता विचार करतात की आपण जो आवाज येतोय किंकाळण्याचा आणि बुलेट फायर करण्याचा, आपण त्या मार्गाने पुढे वाढू. हे लोक वाट शोधत शोधत टॉर्च मारत मारत तिकडे पुढे वाढतात. पुढे जात असतात, धावत धावत थोडे पुढे जातात. नंतर हे हळूहळू चालू लागतात त्याच दिशेने. आवाज आता येत नाही, पण दीपकच्या पायाला काहीतरी लागते, पुढे ठेच लागते. तो खाली बघतो, टॉर्च मारतो आणि ते उचलतो तर तिकडे बंदूक असते. त्यानंतर जे चंदूभाऊचे 2 बॉडीगार्ड असतात त्यामधील एक येतो आणि दीपकच्या हातातून ती बंदूक घेऊन बघतो. तो निरखून बघतो जरा बंदूकला आणि म्हणतो की ही बंदूक तर आपल्यामधूनच एकाची आहे. त्यानंतर दीपकच्या हाताला ओलं ओलं लागतं. दीपक बघतो काहीतरी ओलं ओलं लागते. तो टॉर्च मारून बघतो तर दीपकच्या हाता पूर्ण रक्ताने माखलेले असतात. पूर्ण त्याच्या हाताला रक्त लागलेलं असतं. दीपक जरा घाबरून जातो आणि बोलतो आपण उगाच आलो इकडे, हे बघा रक्त. काय माहिती त्यांच्यासोबत काय झालंय, त्या ब्रह्मराक्षसाने त्याला मारून टाकले वाटतं. आणि तो घाबरून मागे मागे वळू लागतो. तेवढ्यात त्याचे जे बॉडीगार्ड असतात चंदूभाऊचे, त्यामधील एक बॉडीगार्डला राग येतो आणि तो दीपकला धक्का देतो. दीपक मागे मागे जातो आणि त्याच्या पायाला ठेच लागते जोरात आणि तो पडतो खाली. तिथे ओलं असतं, ओलं ओलं असतं. त्यानंतर काही थेंब त्याच्या डोक्यावरही पडतात, ओले ओले. तो टॉर्च मारून वरती बघतो तर वरती एक मृतदेह लटकलेला असतं. चंदूभाऊच्या मित्रांमधून कोणतरी असतो तो. त्याचा पूर्ण पोट फाडून त्यामधले आतडे लटकत असतात आणि त्या आतड्यांमधून रक्त खाली थेंब थेंब करून टपकत असतं आणि ते दीपकच्या चेहऱ्यावरून खाली गळतं. दीपक खूप घाबरून जातो. तो बोलतो बघा हे त्या ब्रह्मराक्षसाने याचा काय हाल केले, आता तो आपल्यालाही नाही सोडणार, आपणही इथेच मेलं जाऊ. त्यानंतर सर्व घाबरतात, वरती बघतात. आता त्यांचे बॉडीगार्डही घाबरू लागले.
आता ते लोक कसलाच विचार करत नाही. दीपक, सुमित आणि ते 2 बॉडीगार्ड त्यांच्या सोबत असतात. ते सर्व तिकडून धावू लागतात. धावता धावता त्यांना पुढून एका थुडपामधून आवाज येतो, उग्र आवाज येतो परत. आणि त्यांच्यामधील एक बॉडीगार्ड तिकडे बंदूक ताणतो त्या झाडावर आणि उभा असतो आणि बोलतो, कोण आहे तिकडे? एवढेच तो बोलतो आणि त्या झुडपामधून एवढा स्पीड मध्ये एवढा वेग असतो त्याचा, तो जो ब्रह्मराक्षस असतो तो येतो आणि याचा काच करून गळा कापून टाकतो. आणि ती कळतही नाही यांना. त्याचा गळा कापतो, त्याचं मुंडकं उडून साईडला पडतं आणि त्याचं धड खाली पडून जातं. आणि तेव्हाच सर्व त्या ब्रह्मराक्षसाला पाहतात. तर त्याचे नख वगैरे दिसतात त्यांना आणि त्याचा चेहरा दिसतो. त्याचा एका पशुप्रमाणे चेहरा असतो, पिवळी डोळे असतात त्याची, चमकत असतात त्या रात्रीच्या अंधारात, आणि तो पुन्हा गायब होतो. हे लोक खूप घाबरतात आता. त्याच्यामध्ये कोणते 2 बॉडीगार्ड मधून एक बॉडीगार्डचा होतो का? एक बॉडीगार्ड तो जो असतो त्यांच्यासोबत 2 असतात ना, त्यामधील एका बॉडीगार्डचा आता ब्रह्मराक्षसाने खात्मा केलाय. आणि त्यानंतर हे लोक धावू लागतात. खूप धावत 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 वेगाने जीव हातात घेऊन हे लोक तिघं धावतात पुढे. बॉडीगार्ड जरा धष्टपुष्ट असल्यामुळे तो यांच्या मागेच राहतो, दीपक आणि सुमितच्या. पण दीपक आणि सुमित खूप वेगाने पुढे धावतात. धावता धावता यांना एवढा दम लागतो, यांचा श्वासोश्वास करण्याचा आवाज यायला लागतो एवढा जोरात. खूप दम लागतो, म्हणून यांना आता थांबण्याशिवाय पर्याय नव्हता. हे घनदाट मोठं झाड असतं, त्या झाडाच्या मागे लपतात आणि मागे वळून पाहतात, तर यांना कोणीच दिसत नाही. तर दीपक बोलतो की चंदू भाऊंचा तो एक बॉडीगार्ड राहिलेला तो कुठे? तर तेवढ्यात तो चंदू भाऊचा बॉडीगार्डही खूप धावत धावत त्याच्याकडून तेवढ्या वेगाने धावता होतं, तेवढ्या वेगाने तो स्वतःचा जीव हातात घेऊन धावत असतो. धावता धावता तोही येतो तिथे आणि थांबतो. आणि त्यातही खूप आवाज येतो असा श्वासोश्वास करण्याचा. आणि हे लोक सर्व तिथे खूप दमून उभे असतात. तेवढ्यात विजेचा आवाज येतो, कडकडण्याचा. आणि हे लोक बोलतात, आता आपल्याकडे मार्ग राहिलेला नाहीये, इथून आपल्याला जेवढं लवकरात होईल लवकर तेवढं निघावं लागणार आहे. कारण आधी गट गेला आपल्या, त्यामध्ये चंदूभाऊ आणि ते बॉडीगार्ड आणि त्यांचे मित्र होते. मला वाटतंय की त्यांना सर्वांना संपवले असं दीपक म्हणाला. त्यामुळे तिकडून निघायला त्यांनी सुरुवात केली. टॉर्च मारत मारत जिथे वाट भेटते तिथे हे धावत सुटले. धावता धावता हे परत पुढे आले, पण आता खूप दमले होते आणि आतापर्यंत पाऊसही चालू झाला होता. पावसाच्या पाण्याने सर्व तिथं जंगलमध्ये चिखल झाला आणि यांना धावताही येत नव्हते त्या चिखलामध्ये. त्यांचे पाय घसरत होते. तरी दीपक आणि सुमित तरी धावत होते वेगाने, पण जो बॉडीगार्ड होता धष्टपुष्ट, त्याला त्या चिखलात नीट धावायला जमत नव्हते. तोही यांच्या मागे खूप लांबवर होता आणि धावत धावत येत होता. सुमित आणि दीपक पुन्हा खूप धावत धावत पुढे आले. त्यांना खूप दम लागला. त्यावेळेस त्यांना अशक्य होते धावणे अजून जास्त, एवढा दम लागला होता. ते तिथे पुन्हा एका झाडाच्या आड उभे राहिले आणि बॉडीगार्ड मागे कुठेच दिसेना असं झालं. काही वेळाने यांना आवाज येतोय बॉडीगार्डचा. त्यालाही खात्मा केला होता, त्यालाही मारून टाकलं होतं. त्यानंतर हे बोलतात, आता आपणच उरले वाटतं या जंगलमध्ये. परत हे धावायला लागतात, मागे बघत बघत पुढे धावतात. त्यानंतर हे खूप पुढे पोहोचतात आणि दीपक सुमितला बोलतो, आता आपल्याला त्या SUV पर्यंत पोहोचायचंय आणि त्या गाडीमध्ये बसून आपल्याला इथून जेवढा लवकरात लवकर होईल ती गाडी स्टार्ट करून इकडून निघून जायचंय. त्यानंतर हे जंगलच्या बाहेर पर्यंत येतात आणि तिथे त्यांना व्हाईट कलरची गाडी असते, ती त्यांना लांबून दिसायला लागते. परंतु बाहेरून दीपकला कसला तरी आवाज येतो. दीपक जरा चालाक असतो सुमित आणि इतरांपेक्षा. त्याला आवाज येतो बाहेरून किंकाळण्याचा. तो सुमितला बोलतो, थांब जरा, पुढे जाऊ नको. ते तिथेच धावत धावत येतात आणि तिथेच थांबतात एका जागेवर. त्यानंतर दीपक बोलतो, टॉर्च बंद कर आधी. ते लोक टॉर्च बंद करतात आणि एक मोठा दगड असतो, त्या दगडाच्या मागे लपतात आणि तिकडून बाहेरचं दृश्य पाहतात. लांबवर दिसतं त्यांना एक माणूस असतो जो उलट्या दिशेने धावत असतो. त्याचं तोंड आणि त्याची पूर्ण बॉडी मागच्या दिशेने असते आणि त्याच्या मागे तोच ब्रह्मराक्षस धावत असतो. आणि तो माणूस असतो तो त्याला गोळ्या मारत असतो. उलट्या दिशेने धावत असताना त्याचा नेम चुकतच असतो आणि त्याच्या गोळ्या इकडे तिकडे लागतात. तेवढाच ब्रह्मराक्षस त्याच्यावर एक जीवघेणी झेप घेतो आणि त्याच्या छातीमध्ये त्याची तीक्ष्ण नखे आरपार करतो आणि
छातीतले त्याची काळीच काढतो आणि पोटातले आतडी वगैरे काढतो, सगळे बाहेर काढतो. तो माणूस तिथे पोहोचेपर्यंतच त्याचा खात्मा करून टाकतो हा ब्रह्मराक्षस. आणि त्यानंतर सुमित आणि दीपक बोलतात की आता इथून जाणं आपल्याला कठीण आहे, त्या गाडीपर्यंत पोहोचणं, कारण तो घात लावूनच बसलेला आहे ब्रह्मराक्षस, आपल्याला तिथपर्यंत पोहोचू देणार नाही. तो माणूस कोण असतो जो त्याला त्यांच्यामधूनच कोणीतरी असतो, कारण दीपक आणि हे या दगडाच्या मागे असतात, त्यांना एवढं लांबचं दिसत नाही, पण त्यांना कळतं की तो माणूस असतो, कोणीतरी धावत धावत तो त्या गाडीकडे जात असतो आणि त्याच्या मागे हा ब्रह्मराक्षस लागलेला असतो. त्यानंतर यांना एक अजून आवाज येतो आणि हे लोक बाहेर पाहतात थोडंसं, तर यांना दिसतं कोणीतरी गाडीमध्ये आहे वाटतं आणि गाडीचे दरवाजे वगैरे उघडे आणि तो गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण गाडी स्टार्ट होत नाही. तेवढ्यात तिकडून ब्रह्मराक्षस त्या गाडीच्या वरती आणि त्याचा आक्रोश आवाज घुमू लागतो त्या जंगलमध्ये पूर्ण. तेवढ्यात तो खाली उतरतो आणि त्या गाडीमध्ये बसलेल्या त्या दुसऱ्या माणसाला बाहेर काढतो आणि त्याच्या पोटातली सर्व आतडी खेचून काढतो बाहेर त्याच्या हाताने. त्याची नखे एवढी तीक्ष्ण असतात, तो ते नखे त्याच्या पोटात घालून त्याची आतडे पूर्ण बाहेर काढतो आणि त्याच्या मानेवर एक वार करतो, त्याने त्याचं डोकंच धडापासून वेगळं होतं. हे सर्व पाहून दीपक आणि सुमित खूप घाबरलेले असतात. ते बोलतात आता आपल्याला इथून बाहेर निघायला काहीच मार्ग उरला नाहीये, आपण बाहेर जाणार तरी मरणार आणि इथे थांबणार तरी मरणार, तो ब्रह्मराक्षस आपल्याला सोडणार नाही. तर दीपक त्यानंतर सुमितला सांगतो की इथे बसून राहण्यात पण अर्थ नाहीये, आपण रिस्क घ्यावा लागेल आपल्याला आणि इकडून निघायला लागणार, त्या गाडीपर्यंत पोहोचून आपल्याला ती गाडी स्टार्ट करून इथून निघायला लागणार. हा प्रयत्न करण्याचा विचार करतात. तेवढ्यात त्यांच्या मागून एक आवाज येतो. सुमित त्याकडे टॉर्च करतो तर तो ब्रह्मराक्षस यांच्या मागे उभा असतो. 11-11 शरीर, 9 ते 10 फुटाचे त्याचे शरीर असते. एका पशुचे त्याला मुंडके लावलेले असतं, त्याचं डोकं असतं वेगळ्याच स्वरूपाचं, खूप भयानक दिसत असतं, एकदम डेंजर, खूप डेंजर दिसत असतं ते. त्याचे केस मोठे असतात, डोळे पिवळे असतात आणि त्याचे दात वगैरे पण बाहेर असतात आणि त्या दातांमधून जी आतडी वगैरे असते पोटातली ती त्यातून लटकत असते आणि त्या एक आतडीमधून थेंब थेंब रक्त खाली पडत असतं. त्याच्या नखांमध्ये ते माणसाचे मांस वगैरे लागलेले असतात, त्यांचे पोट त्याने फाडून काढले आणि हा ब्रह्मराक्षस सुमितकडेच पाहत असतो. सुमित त्याच्या डोळ्यांवर टॉर्च मारतो, थोडे त्याचे डोळे दिपकतात, परंतु तो सुमितकडे वाढू लागतो पुढे सुमितच्या दिशेने. सुमित खूप घाबरलेला असतो. सुमित ती टॉर्च दीपककडे करतो आणि दीपकच्या हातात फेकतो. तेवढ्यात दीपक ती टॉर्च झेलून घेतो आणि आता मात्र सुमितने तिकडून धाव घेतला असतो आणि त्या ब्रह्मराक्षसाचे पूर्ण लक्ष दीपककडे जाते. सुमितने दीपकला आता विश्वासघात करून धोका दिलेला असतो. त्याने त्याची साथ सोडून तिथून धाव घेतलेला असतो. तो गाडीच्या दिशेने धावतो. दीपक मात्र आता मृत्यूच्या जाळ्यात फसलेला असतो आणि तो त्या ब्रह्मराक्षसाकडेच पाहत असतो. ब्रह्मराक्षस आता हळूहळू दीपककडे वळू लागतो. दीपक खूप घाबरलेला असतो. तो त्या ब्रह्मराक्षसाच्या तोंडाकडेच तो टॉर्च धरून असतो. तो ब्रह्मराक्षस त्याचा एक हात असा पुढे करतो आणि दीपकचा गळा आवळून त्याला उचलून धरतो आणि तो शक्ती तो एकवटतो आणि त्याच्या हातात एक कुऱ्हाड असते. ती कुऱ्हाड तो घेतो आणि त्या ब्रह्मराक्षसाच्या डोक्यात अशी आरपार करतो. तर ती कुऱ्हाड तेवढी वेगाने जाऊ नाही शकत, पण तो घाव त्या ब्रह्मराक्षसाच्या डोक्यात असा बसतो की त्यालाही खूप वेदना होते आणि त्यालाही तो घाव खूप जोरात लागतो. त्यामुळे ब्रह्मराक्षस तिथेच खाली पडतो आणि आतापर्यंत दीपकही त्याच्या हातातून सुटला. दीपक तिकडून बाहेर निघून जातो. दीपक पाहतो की सुमित गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण गाडी स्टार्ट होत नाही. त्यामुळे दीपक त्या गाडीच्या मागे जाऊन लपतो. ब्रह्मराक्षस गळत असतो, त्याला त्या कुऱ्हाडीचा घाव खूप लागलेला असतो. ब्रह्मराक्षस आता रागाने चवताळलेला असतो. तो दीपकच्या मागे मागे धावत जातो. तो तिकडे पोहोचतो त्या गाडीच्या इथे. तिथे सुमित गाडी स्टार्ट करत असतो. तो सुमितला गाडीच्या बाहेर खेचून काढतो आणि त्याच्या पोटात आपली नखे टाकतो आणि असा मधून फाडून टाकतो त्याचा पोट पूर्ण आणि आतडी बाहेर काढतो. याच मोक्याचा फायदा उचलून दीपक तोपर्यंत दुसऱ्या दरवाजातून गाडीच्या आत येतो आणि गाडीचे सर्व डोर
हळूहळू बंद करू लागतो. त्याकडे ब्रह्मराक्षसाचं लक्ष नसतं. तो सुमितच्या मृतदेहावर उठून पडलेला असतो. तो सुमितचा मृतदेह थोडा त्या गाडीपासून लांब घेऊन जातो. तोपर्यंत दीपक गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतो. पण आतापर्यंत ब्रह्मराक्षसालाही कळाले असते की त्यामध्ये दीपक बसलाय. त्यामुळे तो त्या गाडीकडे वळू लागतो. ब्रह्मराक्षस गाडीच्या समोर पोहोचतो आणि दीपक त्या गाडीची हेडलाईट चालू करतो आणि ब्रह्मराक्षसाच्या डोळ्यांवर मारत असतो. कारण त्याचे डोळे लाईटने दिपतात म्हणून तो थोडा त्याचा वेग कमी होतो. त्याला दिसत नाही, दिसायला कमी होतं ना, कारण डोळ्यांवर पडल्यानंतर चमकतात ना डोळे. त्यानंतर दीपक गाडीचा हॉर्न जोरजोरात दाबू लागतो. त्यावर आपले हात आपटू लागतो आणि त्या हॉर्नच्या कर्कश आवाजाने ब्रह्मराक्षसाच्या कानठळे बसू लागतात आणि तो जंगलाच्या दिशेने धाव घेऊ लागतो. दीपक कसा तरी गाडीला जोरजोरात आपटून तिला चालू करण्याचा प्रयत्न करतो. गाडी एकदाची स्टार्ट होते आणि दीपक ती गाडी घेऊन निघून जातो. या सर्वांचा मृत्यू झाला होता. त्या गटातील सर्व मेले होते. फक्त दीपकच वाचून निघतो तिकडून. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिकडे पोलीस वगैरे इन्व्हेस्टिगेट करतात की जी सर्वांची मृतदेह मिळतात याची पोस्टमॉर्टम वगैरे करतात. त्यामध्ये दीपकचंही नाव आढळून येतं त्यांना. पण दीपक सांगतो की मी त्या दिवशी गेलो होतो, मी जंगलाच्या बाहेरूनच निघून आलो, मी आतमध्ये गेलो नाहीये, माझा आणि त्यांचा काहीच संबंध नाहीये. ते लोक आत गेली, त्यांचं काय झालं मला नाही माहिती, पण मी बाहेरूनच निघून आलो माझ्या घरी. मी त्या दिवशी त्यांच्यासोबत आतमध्ये नाही गेलो. कारण दीपकला माहिती होते त्याने कितीही सांगितले किंकाळून तरी कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नसता. या गोष्टींवर विश्वासही नाही ठेवत आणि पोलीस तर विश्वास ठेवणारच नाही. उलट याला ताडकवलं असतं. त्यामुळे यापासून लांब राहण्यातच त्याने आपला फायदा समजला. तो ब्रह्मराक्षस आताही तिकडची रक्षा करतो. तर चला मित्रांनो, ही कथा एवढीच. आपलीही काही घटना काही एक्सपिरियन्स असतील ते आपण स्क्रीनवर आलेल्या नंबरवर आमच्या सोबत शेअर करू शकता. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आजच्यासाठी एवढेच.